मगचनो बाइबल महासम्मेलन कैथोलिक करिस्मेटिक एकतार मंगलो दिसीस पवित्र पुस्तकाचो आयोग हांच्या मुखेलपणार बाइबल महासम्मेलन यास मार्च महिन्याच्या 20 तारखे तावन 23 तारखे पर्यंत बगेवन कुर्साची फिरगज कोरडेल हांगासर मांडून हाडला संजेर 4 तावन 8:30 वरांपर्यंत आणि या बाइबल महासम्मेलनात देवाचे उतर परगट जातले मिसाचे बलिदान आणि देवाक आराधन करच्याक तुम्ही व्हडा संख्यान हजर जावचे सोमयांच्या या जुबलेवाच्या या वर्सा देवाक आराधन करूंक आमकां एक अवकाश बरोवसो आमकां निराशी करिना देखून या बायबल महासम्मेलनांत उर्बेन आमी वांटो घेवया मोगान आमी येवया आणि व्हडा संख्यान हजर जावन देवाक स्तुती आराधन आमी करूया।